नमस्कार मित्रांनो, जी के स्टोरी टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय खास तुमच्यासाठी एक चित्तथरारक अशी बाईकथा। आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राइब करा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन। तर चला जास्त वेळ न घेता आजच्या भयानक आणि चित्तथरारक अशा अनुभवाला सुरुवात करूया। रात्रीचा 1:30 वाजला होता। आकाश काळ्या ढगांनी झाकलं होतं। चंद्र अस्पष्ट दिसत होता, तर तारेही लपल्यासारखे वाटत होते। रस्ता सुनसान होता। राहुल दुचाकीवरून गावाकडे चालला होता। कामानिमित्त शहरात जावं लागल्यामुळे जरा उशीरच झाला होता। आईने फोन करून बजावलंही होतं, राहुल उशीर झालाय तर मित्राकडे थांब, रात्री गावाकडे येऊ नकोस। त्या जुन्या रस्त्याला टाळ, पण राहुलला रोजची घरी जायची सवय असल्यामुळे तो कितीही उशीर झाला तरी घरी जात असे। आज त्याला जरा जास्तच उशीर झाला होता। त्याचं काळीज भीतीने धाकधूक करत होतं, कारण या रस्त्यावरच्या रात्रीच्या काही भयानक गोष्टी त्याच्या कानावर होत्या। दुचाकीवरून जाताना समोरचं दृश्य अंधारात बिलकुल दिसत नव्हतं। रस्त्याच्या कडेला मोठी मोठी झाडं होती। मध्ये जोराचा वारा सुटल्यामुळे झाडांची जोरात सळसळ व्हायची। कधी मध्येच सुकलेल्या पानांवरून कोणीतरी जोरजोरात पळत जात असल्याचा आवाज त्याच्या कानी पडायचा। राहुलला हे बदल जाणवत होते, पण स्वतःची भीती घालवण्यासाठी आणि मनावर भीतीचं दडपण थोडं कमी होण्यासाठी तो मनातल्या मनात गाणं गुणगुणत गाडी चालवत होता। त्याचवेळी अचानक त्याला दूरवर रस्त्यावर एक आकृती दिसली। गाडीचा प्रकाश त्या आकृतीपर्यंत पोहोचत होता। लांबून पांढरा ठिपका दिसणारी ती आकृती एका पांढऱ्या साडीतील बाई होती। ती बाई अगदी रस्त्याच्या मधोमध चालली होती। त्याने गाडीचा वेग कमी केला। त्याला भ्रम झाला। त्याला असे वाटले की ती कदाचित कोणीतरी जंगलात राहणारी आदिवासी बाई असेल। कसं होतं, अशावेळी माणसाची मती भीतीने काम करणं बंद करते। तो त्याची गाडी घेऊन त्या बाईजवळ गेला, पण तिथे गेल्यावर त्याच्या काळजाचा ठोकाच चुकला। त्याने जे बघितले ते भयावह होते, कारण ती जी पांढऱ्या कपड्यात बाई होती ती वाऱ्यावर झुलत होती। त्या बाईचे पाय नव्हते, ती चक्क हवेत तरंगत चालली होती। राहुल प्रचंड घाबरला। त्याने गाडीला जोरात स्पीड दिला। बाईक वेगाने पुढे जाऊ लागली, पण काही क्षणात त्याला असं जाणवलं की ती बाई त्याच्या गाडीच्या समांतर चालत आहे। जरी हा गाडी जोरात पळवत असला तरी ती बाई त्याच्याबरोबरच हवेत तरंगत होती। तिच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती। बुबुळे पांढरे फटक होते। चेहरा पांढरा शुभ्र निर्विकार होता। जमिनीपर्यंत रुळणारे केस हवेत उडत होते। राहुल भीतीने घामाघूम झाला। त्याने गाडीचा वेग आणखी वाढवला, पण जितका वेग वाढवायचा तितकंच ती बाई त्याच्या बाजूने झपाट्याने पुढे जाऊ लागली। अंधाराबरोबर त्यांचा पाठशिवणीचा खेळ चालला होता। त्याच्या मनात येऊनही गेलं, आईने बजावलं होतं, कधी उशीर झाला तरी रात्री अपरात्री घरी येऊ नको, रस्ता भयानक आहे। हा विचार करत असताना त्याच्या बाईकच्या अगदी बरोबर धावणारी ती दिसेनाशी झाली। त्याने इकडे तिकडे नजर फिरवली, ती कुठेही दिसली नाही। त्याने घाबरून मागे पाहिलं आणि त्या क्षणी ती बाई अचानक गाडीसमोर उभी राहिली। त्याने गाडीचा जोरात ब्रेक दाबला। गाडी थोडक्यात थांबली। त्याने थरथरत बाईक बंद केली, पण जेव्हा त्याने खाली पाहिलं तेव्हा तो थरारला। तिथं कुणीच नव्हतं। ती बाई पुन्हा गायब झाली होती। राहुलला काहीच समजत नव्हतं। तो घाबरत घरी पोहोचला। कपाळावर घामाची धार लागली होती। घरात शिरल्यावर आईने त्याला पाणी दिलं। राहुलने संपूर्ण घटना आईला सांगितली। हे ऐकून त्याच्या आईच्या काळजात अगदी धस्स झालं। ती त्याला बोलली, मी तुला बजावलं होतं ना की रात्री अपरात्री येऊ नकोस म्हणून, बघितलं ना कसा तिच्या कचाट्यात सापडलास। वेळ खरी म्हणून माझं लेकरू दारी परत आलं। आणि त्याच्या आईने असं म्हणत देवीला हात जोडले आणि राहुलला ती बोलली, अरे बाळा, तुला माहित नाही का, त्या रस्त्यावर एकेकाळी ट्रक खाली सापडून
एका आदिवासी जमातीतील बाईचा अपघात झाला होता. तिचे पाय गाडीखाली आले होते आणि त्यातच तिचा जीव गेला होता. तेव्हापासून रात्री बेरात्री तिचं भूत पाय तुटलेल्या अवस्थेत त्या रस्त्यावर फिरत असतं. म्हणून तर मी तुला सांगत असते, रात्री उशीर करत जाऊ नको आणि झालास तर त्या रस्त्याने यायची घाई करायची नाही. मोठ्या माणसांचं ऐकायचं असतं. राहुलने भीतीने आईचे हात हातात घेतले आणि पुन्हा रात्री अपरात्री त्या रस्त्याने एकटा केव्हाच येणार नाही याची खात्री दिली. जीवावर बेतलं होतं, पण थोडक्यात निभावलं. आईने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला, देवाचा अंगारा त्याच्या कपाळावर लावला आणि त्याला शांत झोपण्यास सांगितले. ह्या अशा भयानक अनुभवाने त्या रात्री त्याला झोप लागलीच नाही. त्याच्या मनात राहून राहून फक्त एकच गोष्ट घोळत होती, ती पाय तुटकी बाई. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.